मोदक आणि चॉकलेट हे असं कॉम्बिनेशन आहे जे सगळ्यांना खूप आवडतं. म्हणूनच आज आपण बघणार आहोत उकडीचे चॉकलेट मोदक. सगळ्यात पहिल्यांदा आपण सारण तयार करून घेऊयात. त्यासाठी आपण इथे एक पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे साधारण 1 चमचा तूप. आता आपण या तुपावर घालूयात किसलेला ओला नारळ. हा खवलेला ओला नारळ आहे. इथे फ्रेशच नारळ घ्यायचा आहे. इथे डेसिकेटेड कोकोनट वापरू नका. डेसिकेटेड कोकोनट जर आपण वापरला तर आपलं सारण खूप जास्त ड्राय होण्याची शक्यता असते, म्हणून आपण ते वापरणार नाहीये. ओला नारळ वापरल्यामुळे त्याच्यात छान मॉइश्चर राहतं. आता आपण हे खोबरं व्यवस्थित तुपावर एकदा मिक्स करून घेऊयात आणि मग यामध्ये घालूयात साखर, म्हणजे साखर आणि खोबरं एकत्र व्यवस्थित शिजेल. इथे आपण चॉकलेट फ्लेवरचे मोदक करत आहोत, म्हणून आपण गूळ वापरला नाहीये, कारण गुळाच्या चवीपुढे चॉकलेटची चव नीट लागत नाही. पण साखर या दोन्हीला छान बॅलन्स करते, म्हणून आपण इथे साखर वापरत आहोत. आता साखर पूर्ण मेल्ट होईपर्यंत आपल्याला हे साखर आणि खोबरं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता साखर व्यवस्थित आपली मेल्ट झालेली आहे आणि खोबरं व्यवस्थित शिजलेलं आहे. आता यामध्ये आपण घालूयात कोको पावडर. इथे आपण कोको पावडर वापरलेली आहे, पण जर तुमच्याकडे चोको चिप्स असतील तर ते वापरले तरी चालतील. त्याचबरोबर आपण घातलेली आहे मिल्क पावडर. मिल्क पावडरमुळे ह्याला छान एक असं क्रीमी टेक्स्चर यायला मदत होते. आता हे सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे आणि त्याचा एकत्रित गोळा झाला की आपल्याला गॅसवरनं हे उतरवून घ्यायचं आहे. आपलं मिश्रण आता तयार झालेलं आहे. हे सारण आपण गार करण्यासाठी बाजूला काढून घेऊयात. वरच्या पारीसाठी आता आपण उकड काढून घेऊयात. याआधीही मी 2-3 प्रकारात उकड दाखवलेली आहे, पण परत दाखवतेय. इथे आपण जेवढं पीठ घेणार आहोत तेवढंच पाणी गरम करायला ठेवायचं आहे. त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे छोटा 1 चमचा तूप आणि अगदी 1 चिमूटभर मीठ घालायचं आहे. यामुळे पारीला खूप छान चव येते. आता पाण्याला उकळी यायला लागलेली आहे. यामध्ये घालूयात आपण तांदळाचं पीठ. जेवढं पाणी होतं तेवढंच आपण पीठ घेतलेलं आहे. हे आता व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झालं की ह्याला मंद आचेवर एक वाफ काढून घ्यायची आहे. साधारण 3 ते 4 मिनिटं आपल्याला ह्याची व्यवस्थित वाफ काढून घ्यायची आहे. आणि मग हे पीठ जरासं गरम असताना, म्हणजे जेवढं हाताला सहन होईल तेवढं गरम असताना आपल्याला हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय आपल्या पिठाला आता छान वाफ आलेली आहे. आपण हे एका परातीत काढून घेऊयात, म्हणजे ते गार व्हायला मदत होईल. पीठ आपण परातीत काढून घेतलेलं आहे. मी हाताला थोडंसं तूप लावलेलं आहे, जेणेकरून पीठ हाताला चिकटू नये आणि त्याचा गरमपणाही सहन व्हावा. हे पीठ एकदम गार करून घ्यायचं नाहीये, नाहीतर ते मळलं जात नाही. आता आपण हे पीठ जरा एकसारखं करून घेतल्यावर यामध्ये घालूयात चॉकलेट सिरप. हे रेडीमेड चॉकलेट सिरप घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे रेडीमेड चॉकलेट सिरप अवेलेबल नसेल तर तुम्ही ह्याच्यात 1 चमचा कोको पावडर घालून व्यवस्थित मळून घेतलं तरी चालेल, किंवा ह्याच्यात काहीही न घालता हे पांढरं शुभ्र ठेवलं तरी छान दिसेल, की वरनं पांढरं शुभ्र आणि आतून छान चॉकलेटी असं सारण. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही हे करू शकता. मी इथे पूर्णच चॉकलेटी मोदक अपेक्षित आहे, म्हणून वर थोडंसं सिरप घातलेलं आहे. यामुळे सारणाला पण एक थोडीशी चॉकलेटची छान अशी चव येते. आपलं पीठ आता व्यवस्थित मळलं गेलेलं आहे. ते एकसारखं झालेलं आहे. आता आपण याचे मोदक करायला घेऊयात. आपण आज साच्याने मोदक करणार आहोत, पण याच पारीचे तुम्ही नेहमीसारखे हाताने सुद्धा व्यवस्थित मोदक करू शकता. ही पारी व्यवस्थित आता तयार झालेली आहे. हे पीठ तयार आहे.
तर सगळ्यात पहिल्यांदा मी साच्याला थोडासा तुपाचा हात लावून घेते आणि मग साधारण एक लिंबा एवढा गोळा घेते पिठाचा आणि तो या साच्यामध्ये घालून तो सगळ्या बाजूनी इक्वली त्याला प्रेस करून घेते, म्हणजे मध्ये जागा होईल आणि साईडच्या बाजूनी छान पातं तयार होईल. आपली पारी आता तयार झालेली आहे. यामध्ये घालूयात आपण केलेलं चॉकलेटचं स्टफिंग पूर्ण भरून घालायचं आहे, जेणेकरून ह्याचा खुळखुळा होऊ नये, व्यवस्थित आपल्याला मोदक खाताना त्या चॉकलेटची चव पण लागावी. आता पिठाचा एक छोटासा गोळा घेऊन आपल्याला हे मोदक व्यवस्थित बंद करायचे आहेत. बंद करताना खालची बाजू सपाट व्हावी आणि कुठूनही ओपन थोडंसंही भोक राहू नये, जेणेकरून मोदक गळतील किंवा फुटतील याची काळजी घ्यायची आहे. आता आपला मोदक तयार झालेला आहे, तो आपण साच्यातनं काढून घेऊयात. आपण साच्याला तूप लावलेलं होतं, त्यामुळे मोदक निघायला काहीही त्रास होणार नाही आणि तुम्ही बघू शकताय आपला मोदक आता तयार आहे. अशाच प्रकारे आपण बाकीचे सगळे मोदक तयार करून घेऊयात आणि मग आपलं जे गरम झालेलं स्टीमर आहे त्यामध्ये आपण हे मोदक ठेवूयात. नेहमीच्या उकडीच्या मोदकाप्रमाणे आपल्याला एक 10 ते 12 मिनिटं हे मोदक वाफवून घ्यायचे आहेत, मग हे खायला तयार होतील. आता साधारण 10 ते 12 मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता मोदक अगदी व्यवस्थित वाफवले गेलेले आहेत. आता आपण ह्याला एक साधारण 5 मिनिटं जाऊ देऊयात, म्हणजे वाफ जरा सेटल होईल, मग आपण ते सर्व करूयात. तोपर्यंत तुम्ही याचं साहित्य लिहून घ्या. असे हे बाप्पाला आवडणारे मोदक आणि त्यात चॉकलेट फ्लेवर जे लहान मुलांना खूप आवडतं, हे कॉम्बिनेशन कसं वाटलं नक्की कळवा. रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनल खाली कमेंट करा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर तेही करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे आपले सगळे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.